कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। सांगुळवाडी गावचे ग्रामदैवत श्री भगवती देवी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा मंगळवारी 9 मे पासून सुरू झालाय। विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी हा सोहळा पार पडला। मंदिराचा कलशारोहण सोहळा श्री अंबरनाथ राणे महाराज, दत्त मठाचे स्वामी श्री विठ्ठल राणे महाराज यांच्या हस्ते झाला। सांगुळवाडीतील जागृत देवस्थान श्री भगवती देवीचा जीर्णोद्धार सोहळा सुरू आहे। या निमित्तानं विविध धार्मिक विधी पार पडल्या। गेल्या 2 दिवसांपासून विविध कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत। यामध्ये होम हवन यांसह अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडलेत। मंदिराचे कलशारोहण स्वामी विठ्ठल राणे महाराज यांच्या हस्ते पार पडलं। यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।